तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. ओके, तर व्हिडिओ एक नंबर आहे ना. थोडा क्वालिटी कशाला म्हणते तर व्हिडिओला म्हणतात काय विषय, तुम्ही व्हिडिओचा डेमो बघा. ओके, आवाजात बघा फक्त, आता काही नुसतं बिना आवाजात चालू आहे काही विषय नाही. ओके, त्यामुळे पुढे मी तुम्हाला डेमो दाखवणार आहे आवाजात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, हां. आणि या व्हिडिओसाठी लागणारे जेवढे काही मटेरियल आहे त्याची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, जाऊन डाउनलोड करून घ्या. काही विषय नाही. आणि काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण तिथे पण मी सगळं मटेरियल आपल्या व्हिडिओला अपलोड करत असतो. ओके, हां. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, जाऊन लगेच जॉईन करून घ्या. आणि काय प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही इंस्टाग्रामला विचारू शकताय. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन लगेच फॉलो करून घ्या. ओके, तुमच्या भावाला डिक सपोर्ट आणि प्रेम दाखवा बघतो. ओके, हां. तर व्हिडिओ एक नंबर आहे, नाच खोळा आहे. व्हिडिओचा तुम्ही डेमो बघून घ्या, लगेच आपण एडिटिंगला सुरुवात करू. तर चला चालू करूया. व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला का नाही अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे. आणि ॲप्लिकेशन कुठे आहे तर पद्धतशीरित्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे. तुम्ही म्हणत असाल एक नाही भावा, 50, 100, 1000 लिंक आहे. तर त्यात तुम्हाला वर टेलिग्राम चॅनल म्हणून एक आहे, त्याच्या लिंकवर टॅप करायचं. आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन केलं असेल तर जॉईन करा, कारण तिथं मी आपलं अलाइट मोशन ॲप्लिकेशन पिन करून ठेवले. मी जे वापरतो तेच आहे, त्यामुळे तुम्ही तिथलं पिन केलेलं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. म्हणजे सेम माझ्यासारखं येईल, काही विषयच नाही. ओके, म्हणजे वॉटरमार्क नाही, काय नाही, एकदम फ्री ॲप आहे. त्यामुळे तुम्ही तिथूनच डाउनलोड करा, आणि ते फक्त आपल्याच टेलिग्राम चॅनलवर भेटेल. असं काय नाही, तुम्ही कुठं पण करू शकता, काही विषय नाही. मी जे बनवतोय तेच घ्या, काही विषय नाही. ओके, आपल्या टेलिग्रामवरच. तर आता विषय काय करायचं माहिती आहे, तर आपलं अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं सगळं मटेरियल दिले, फ्री दिले, एकदम नाथगोळा टाईपमध्ये. डाउनलोड करून घ्या. काय प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामला विचारा, विषयच नाही. तर आपलं बीटमार्क शेक बिकडे प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओके, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायला बघू शकताय. काही अशा प्रकारे दिसेल, एकदम पद्धतशीरित्या. तर तुम्हाला सिम्पली विषय करायचं काय, एकदम स्टार्टिंगला यायचं. ओके, प्लसवर टॅप करायचं, इमेज व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यू ऑलमध्ये जायचं, आणि सिम्पली आपलं मटेरियल ओपन करायचं. काय तर मटेरियल ओपन केल्यानंतर बघू शकता काहीसा अशा प्रकारे दिसेल. त्यात तुम्हाला की नाही अशा प्रकारे एक ओव्हरले, सिम्पली प्लसवर टाईप करून ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्या. त्याला 3 डॉटमध्ये जायचं आणि सिम्पली फिल स्क्रीन करायचं. नंतर या बाणावर टाईप करायचं. पहिल्या बीटमार्क बसणं पुढचा पार्ट अशा प्रकारे कडे गिरायचा. सिम्पली एकदम स्टार्टला प्लसवर टाईप, इमेज व्हिडिओ, व्ह्यू ऑफ, आणि नंतर आपलं मटेरियलच ओपन करायचं. दुसरं काय ओपन करू नका, फक्त मटेरियल मी दिलं तेवढं. ओके, अशा प्रकारे हा PNG ॲड करून घ्या. याला सिम्पली मोशन ट्रान्सफरमध्ये यायचं, बरोबर या गोलाच बरोबर याला विशाळ पद्धतीने याला ॲड करायचे. सिम्पली ऑप्शनचा करून घ्यायचं आहे, बाणावर टाईप करायचं, परत बाणावर टाईप करायचं, आणि ऑप्शनचा करून त्याला इथपर्यंत काचगिरणं ओढून घ्यायचं. ओके, याच्यानंतर विषय काय करायचं माहिती आहे काय, सिम्पली इथं बीटमार्क विषय आल्याच्या नंतर प्लसवर टाईप करायचे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचे, आणि सिम्पली आपलं मटेरियल ओपन करायचं. मटेरियलमध्ये दिलेले फोटो किंवा तुम्ही तुमच्या बसली वापरू शकता, काही विषय नाही. फोटोला प्लसवर टाईप करून ॲड करून घ्यायचं आहे. फोटोला 3 डॉटमध्ये जायचं आणि फिल स्क्रीन करून घ्यायचं. सिम्पली बाणावर टाईप करायचं, बीटमार्क बसणं कर द्यायचं आहे. तर काही अशा प्रकारे तुम्हाला सगळे फोटो ॲड करून घ्यायचे. ओके, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जर आलं तर मला इंस्टाग्रामला विचारा, पार्टी करणार रिप्लाय देऊन सांगतोय, काही म्हणजे एकदम विशाळ आहे. ओके, तर काही अशा प्रकारे तुम्ही सगळे फोटो बीटमार्क प्रमाणे ॲड करून घ्या. मी पण करून घेतो. तर बघू शकता मी तर सगळे फोटो बीटमार्क प्रमाणे लावून घेतले आहेत, एकदम नाथगोळा टाईपमध्ये. ओके, तर आता फक्त तुम्हाला विषय काय करायचं माहिती आहे की, तर एकदम स्टार्टिंगला यायचं. हो काय, आणि तुम्हाला विषय काय करायचं, पहिल्या बीटमार्क विषय आल्यानंतर प्लसवर टाईप करायचं, इमेज व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यू ऑलमध्ये जायचं, आणि सिम्पली आपलं मटेरियल ओपन करायचं. ओके, तर मटेरियल ओपन केलं की अशा प्रकारे एक ब्लॅक शॅडो PNG सिम्पली प्लसवर टाईप करून याला ॲड करून घ्या. जर याला ॲड केल्यानंतर याला सिम्पली मोबाईल ट्रान्सफर 3 नंबर ऑप्शनवर जायचं आहे. अशा प्रकारे याला फक्त थोडं मोठं करायचं. बघू शकताय एवढं असं करून घ्या, काही विषय नाही. एवढं केलं की ऑप्शन सर्च करून बॅक या, एकदम लास्टला या, आणि ऑप्शन सर्च करून त्याला एकदम लास्टपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्या. ओके, आता एवढं केलं का सिम्पली तुमचं बॅक, आणि बॅक नंतर जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे बघू शकता काहीसा अशा प्रकारे. ह्याला ओपन केलं की बघू शकता काहीसा अशा प्रकारे दिसेल. त्या शेकवर टाईप करायचं, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट इथला कॉपी करून घ्यायचा. सिम्पली तुमचं बॅक, आणि आपलं इथं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. ओके, हां. सिम्पली आपण जिथून फोटोला तिथे यायचं आणि आपल्या प्रत्येक फोटो टाईप करायचं. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचं. ओके, तर एक पण फोटो सोडू नका, फक्त प्रत्येक इमेजवर टाईप करून इफेक्ट 3 डॉट पेस्ट इफेक्ट तुम्हाला करून घ्यायचं आहे. ओके, तर मग पार्टी करून तुम्ही सगळ्या फोटोवरती इफेक्ट पेस्ट करून घ्या. मी पण करून घेतो. तर बघू शकताय, तर मी सगळ्या फोटोंवरती हा इफेक्ट मारलेला आहे. इफेक्ट एक नंबर आहे. हो, व्हिडिओ तर कसा एक नंबर दिसणार आहे काय तुम्हाला दाखवणार आहे.
तर फक्त आता एवढा सगळा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला विषय काय करायचं, इथे एक्सपोर्टचं बटन याच्यावर टॅप करायचं आहे. व्हिडिओच्या पुढे एक ऑप्शन आहे बघू शकता, याच्यावर टॅप करायचं. 720 पिक्सल ठेवा, इथं कोड 1 नंबर ठेवायचा, फ्रेम रेट फुल, क्वालिटी फुल, आणि पुढे फक्त एक्सपोर्टचं बटन याच्यावर टॅप करायचं आणि आपला व्हिडिओ एक्सपोर्टिंगला सुरुवात करायची आहे. तर बघू शकता आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होतोय. पूर्ण उद्या दाखवतो तुम्हाला पुढची प्रोसेस. ओके, तर इथं आपला रापचिक व्हिडिओ एक्सपोर्ट झालेला आहे. ओके, तर सिम्पल सेव्हचं बटन याच्यावर टॅप करायचं आणि अपलोड आपल्या गॅलरीत सेव्ह करून घ्यायचं आहे. ओके, तर घ्या करून सेव्ह. तर गॅलरीत व्हिडिओ सेव्ह झालाय. आता सिम्पली विषय कसा झालाय म्हणजे व्हिडिओ कसा झालाय तेवढं बघून घ्या. ओके, हां, एक नंबर क्वालिटी शेक इफेक्ट आहे. भीट मार्क पण सगळं भीट मार्क तुम्हाला ते सगळं फ्री दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पहिले तर आता बोलायला नाही. बरं, जाऊ द्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सुद्धा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक मारा, लाईक मारा, कारण तुमच्या भावाचा व्हिडिओ आहे. लाईक मारायचं बनतायच काही विषयच नाही. तर आता बाकीचा विषय कसा आहे, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बाकीचं व्हिडिओ बघा, कंटेंट बघा. आपले कसं आहे, आवडलं तर सबस्क्राईब मारा, नसेल तर काही विषयच नाही मारलं तरी चालतंय. त्यामुळं तुमच्या हिशोबावर आहे सगळं. तर ओके, भेटू पुढच्या कारण खतरा व्हिडिओमध्ये. मी गेल्यावर तुम्हाला साईडला 2 व्हिडिओ दिसतील, कुठला पण एक बघून या. माझ्या घरी या. तर चला, बाय बाय.